रातचे 1 जाला आणि आमी काँग्रेस हावजान आहा आणि काँग्रेसचे जे गोवा डेस्क इंचार्ज आहा माणिकराव ठाकरे ते आमच्या बरोबर आहा. मिटींग चालू असले मॅरेथॉन म्हणजे 4 मिटींग स्टार्ट जाली. रातचे 1 पर्यंत तेंच्यांनी मिटींग घेतल्या, 1 to 1 मिटींग घेतल्या आणि त्यांची वळख करतना म्हणजे ते गोंयान आतां डेस्क इंचार्ज जाले त्यांची पहिली मिटींग आयज जाली. पण आमी तेंचो फाटले जर पळयलें जाल्यार गोंयान येवच्या पयलीं तेलंगणाचे स्टेटीचे इंचार्ज आसले आनी तेंच्यांनी तेलंगणान कितें केलां हें आमी सगळ्यांनी पळयलां. तेचे रिजल्ट्स ते उलोवन दाखयता आनी ते लोकसभेचे इलेक्शन तोंडार आसतना ते गोंयान येयले. सर, स्वागत तुमच्या आमचे इंटरव्यूआन. पहिला दिवस होता आणि पहिल्या दिवसात तुम्ही खूप मिटींग घेतल्या, मॅरेथॉन मिटींग घेतल्या, 1 to 1 पण केलं. कसा होता पहिला दिवस गोव्याच्या काँग्रेस पुढाऱ्याबरोबर? नाही, याच्यामध्ये पहिला दिवस असल्यामुळं आणि पहिलीच माझी भेट असल्यामुळं मला एकतर इथली पॉलिटिकल स्थिती समजावून घेण्याची गरज होती आणि त्याकरता 1 to 1 हे प्रत्येक याच्यामध्ये प्रत्येकांशी पाहिजे एवढा वेळ देऊन त्यांच्यासोबत चर्चा केली, त्याचं ऐकून घेतलं की नेमकं काय आपण गोव्याच्या या सिच्युएशनमध्ये करायला पाहिजे. तर प्रत्येकाने चांगल्या सूचना केल्यात, चांगल्या पद्धतीनं सगळ्यांच्या मुलाखती झाल्या आणि यानंतर मी जिल्हा स्तरावर जाऊन जसे ब्लॉक अध्यक्ष आहे, तिथले कार्यकर्ते जिल्हा स्तरावर त्यांचेसुद्धा उद्या दिवसभर त्यांचे संवाद मी करणार. मीटिंग मी काही बोलावलेली नाही, एकत्र मीटिंग अद्याप मी घेतलेली नाही. PAC सध्या 1 to 1 होत्या, सध्या 1 to 1 आता संपूर्ण याच्यामध्ये, तेव्हा मीटिंग मी घेतली नाही. पण नेक्स्ट टाईम मी सगळ्यांची मीटिंग घेईल आणि सगळ्यांची मतं मी जाणून घेतल्यामुळे मीटिंग काही फार वेळ चालण्याचं कारण नाही, परंतु एक डायरेक्शन मी उद्याच्या मीटिंगमध्ये देईल आणि ती इम्प्लिमेंट होते की नाही ते 8 दिवसानंतर मी त्या संदर्भात परत आढावा घेईल. म्हणजे कंटिन्यू प्रोसेस जे आहे हे चालू होऊन जाईल. आमचे कंट्रोल रूम ओपन असेल किंवा आमची BLA असेल किंवा बूथ कमिटीजपर्यंत असेल, हे सगळं सेटअप मी 15 दिवसामध्ये पूर्ण करेल. म्हणजे ॲक्च्युली कम्प्लीट सेटअप म्हणजे याच्यामध्ये पार्लमेंटच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जे कंट्रोल रूम आहे, स्टेट लेवलची कंट्रोल रूम, डिस्ट्रिक्ट लेवलची, काँग्रेसचा हाऊस जास्त वेळ ओपन राहणार लोकांसाठी, पार्टीच्या वर्कर्ससाठी? हो, प्रश्नच नाही. प्रत्येक ऑफिस हे पार्टीसाठीच असलं पाहिजे आणि पार्टीचं वर्क त्या ठिकाणून चाललं पाहिजे, हे तर अपेक्षितच असतं आणि त्यामुळे सगळे फंक्शनिंगमध्ये आणण्याकरता आम्हाला स्पोक्स पर्सन असेल, ज्या उणीव असेल त्या मला पूर्ण करावं लागतील आणि त्याच्यानंतर आम्हाला वेगाने कामाला लागावं लागेल, कारण पार्लमेंटच्या निवडणुका कधीही लागू शकतात. आता तुम्ही आपण अशा वेळेवर आला की लोकसभा इलेक्शन 1-1.5 महिन्यात अनाऊन्स होऊ शकतात, त्याच्यानंतर लगेच इलेक्शन होणार. अशा वेळेत तुम्ही गोव्यात इंचार्ज होणार, जो पहिलं टार्गेट हे लोकसभा इलेक्शनच असेल? पहिलं टार्गेट तर लोकसभा इलेक्शन असेल, परंतु लोकसभा इलेक्शनला फार कमी वेळ आहे. म्हणजे नव्यानं काही सेटअप करण्याकडे कमी वेळ आहे. जुना जो काही सेटअप आहे तो घेऊनच मी तशा पद्धतीनं मेजर चेंजेस नाही, मेजर चेंजेस करण्याची गरज आहे तसं मला वाटत नाही. काय याच्यामध्ये मेजर चेंजेस न करता जे काही सेटअप इथं आहेत ते सेटअप घेऊनच आम्ही पुढचं प्रयत्न करू. ओके, आता 1 to 1 झाले सर. असं पण ऐकलं तुम्ही कॅन्डिडेटविषयी पण सजेशन्स चालली सर्वांना, म्हणजे ज्यांच्याबरोबर 1 to 1 केलं, नॉर्थ गोवासाठी कोण सुटेबल आहे, साऊथ गोवासाठी सोडून मोस्ट प्रिफर्ड असं कोण होता, काही शेअर करू शकाल काय? नाही, मला एक गोष्ट आहे की आता निवडणुका फार जवळ आलेल्या आहेत पार्लमेंटच्या आणि निवडणुका जवळ आल्या असल्यामुळं स्वाभाविकच माझ्याशी चर्चा करताना इतर जे प्रमुख आहेत ते त्यांचं मन मोकळं करतील की कुठे काय व्हायला पाहिजे, कुठे काय. सगळ्यांचं ऐकून घेणं माझं काम आहे. त्यांनी जर काही सजेशन केले तर इथं हे व्हायला पाहिजे, हे व्हायला, शेवटी प्रोसेस आहे. जी प्रोसेस आहे ती सेंट्रलकडनं जे काही सूचना येतील त्या पद्धतीने प्रोसेस पूर्ण करावी लागेल पार्लमेंटच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून. परंतु आज जर कार्यकर्ते किंवा नेते काही सांगत असतील ते ऐकून घेणं माझं काम आहे. मग त्यांनी सजेशन पार्लमेंटच्या संदर्भात असो की असेंब्लीच्या संदर्भात असो का संघटनेच्या संदर्भात असो, ते ऐकून घेण्याचं काम मी करतो. ओके सर, 2012 पासून गोव्यामध्ये भाजपचं सरकार आहे. 2012 21 सीटांचं सिंपल मेजॉरिटी सरकार भाजपचं आलं. त्याच्यानंतर 2017
भाजपचे सीट खूप कमी झाले, काँग्रेस सिंगल राजेस्ट पार्टी झालं, पण BJP मॅनेज टू फॉर्म अ गव्हर्नमेंट आणि त्याच्यानंतर काँग्रेसचे 10 आमदार फुटून म्हणजे पक्षांतर करून भाजपामध्ये गेले. परत 2022चं इलेक्शन झालं, 11 सीट आले काँग्रेसचे, 8 आमदार सोडून गेले. त्यामुळे जे एक खचलेला हे आहे काँग्रेसचा बघ, त्याच्याकडे कसं बघ, त्याला उपाययोजना काय? एक लक्षात घ्या की बाबा हे काही फार जगावेगळी स्थिती इथे निर्माण झाली अशातलं नाही आहे. तेलंगणामध्ये सुद्धा पहिले 24 आले, त्याच्यातले जवळजवळ 16-17 निघून गेली, 5-7 आली. दुसऱ्या वेळेला 18 आली, त्याच्यामधली 13 निघून गेली, 5च शिल्लक राहिली होती. मी ज्या वेळेला गेलो तेलंगणाला जानेवारीमध्ये 5 MLA फक्त होती, परंतु 5च झाली म्हणजे. आणि गव्हर्नमेंट पूर्णपणे त्या ठिकाणी एक हाती गव्हर्नमेंट काँग्रेस पार्टीचं आलं. म्हणजे इथे सुद्धा काही लोक आमिषाला बळी पडतात. काही पैसे म्हणजे ज्या पद्धतीनं वेगवेगळं आमिष दाखवलं जातं आणि BJPची जी सिस्टीम आहे की लोकांना पैसे देऊन वेगवेगळ्या पद्धतीनं आमिष दाखवून किंवा मग त्यांच्यावर कारवाईची त्यांना धमकी देऊन आपल्याकडे वळवणं, त्याला काही लोक बळी पडतात, मनामध्ये नसतानाही बळी पडतात. परंतु मला खात्री आहे की ज्या वेळेला आम्ही व्यवस्थितपणे नियोजन करून एक पार्टी मजबूत परिस्थितीमध्ये आणू, सगळ्यांना विश्वास देऊ, त्यावेळेला निश्चितच मेजॉरिटी काँग्रेस पार्टीची येईल आणि मग काही या गोष्टी होतील असं मला वाटत नाही. विश्वास हा महत्त्वाचा आहे. ते विश्वास देण्याचं काम आम्ही आता तेलंगणामध्ये केलं आणि आता गोव्यामध्ये केलं. जेव्हापासून आपण जबाबदारी घेतली तर आता यांपुढे डिफेक्शन होणार नाही यांचा ॲश्युरन्स देऊ शकता आपण? नाही, यांपुढे मी एवढं ॲश्युरन्स देऊ शकतो की संघटन या ठिकाणी मजबूत होईल आणि काँग्रेस पक्ष पुढच्या काळामध्ये चांगल्या मजबूत स्थितीमध्ये आणेल आणि ती माझी जबाबदारी, आम्ही ते सगळं करून दाखवू. ओके. याचे माणिकराव ठाकरे यांनी त्यांनी सांगला काँग्रेसची भितर खुबशे चेंजीस दिसतल्यो. ऑफिस तेंचो कंट्रोल सेंटर हांगसर लोकसभे खातीर ते एक्टिवेट करतले आणि ते चड टायम हांगसर काम करतना दिसतले. व्हिडिओ जर्नलिस्ट ओमकार फळारी वांगडा लोकेश शिलकार, प्रुडंटा खातीर. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.